नमस्कार. आज आम्ही बटाटा लोणची कशी करची म्हण पळोवया. बटाटा लोणची करच्याक बारीक सायजाचे 15 ते 20 बटाट घेवका. बारीक सायज बटाट ना जाल्यार होड बटाट्याची 4 तुकडे करून घेतले जाता. बटाटे बरे करून धुवून कुकरा भितर शिजवून घेवका. गॅसा फ्लेम हाय दवरूनच कुकराची 5 सिटी काढून घेवका. बटाट शिजवून जालात आता हाजी साली काढून घेवया. जर होड बटाट यूज करचिल्ल्यार साली सकटच बटाट शिजवून घेवका आणि ताजी नंतर ताजी 4 तुकडे करून घेवका. बटाट्याची साली कण जाला हे सायडान दवरया आणि लोणच्या लागचे मसाला वाटून घेवया. 1 कप सोय, सुमार 20 ते 25 बेडगी मिरसांग, तिखशी मिरसांग यूज केल्यार कमी मिरसांग घालका. हाफ टीस्पून हळदी पिठो, पाव कप्पाकिंत थोडी कमी आमसाण्याची पल्प, हे सगळे थोडेशे उदक घालून गंध मसाला वाटून घेवका. एक कायले भितर थोडेशे तेल हुनकन घेवका. तेल हुन जाल की तातूंत 1 टीस्पून मेथी, 1 टीस्पून सासव, आणि लहान हिंगा तुकडो घालून सासव पुटपुटपर्यंत तिनी भाजून घेवका. मऊ हिंग ना जाल्यार पावडर हिंग यूज करचिल्ल्यार सासव पुटपुटील नंतर घालका आणि गॅस बंद करून सोडका. सासव पुटपुटले, मेथी बी जरा तांबडी जाली आणि आमगेल हिंग बी मऊ जाला. आता गॅस बंद करून घेवया. भाजील सगळं सामान रेडी केले मसाल्यात घालका आणि परत एक 3-4 सेकंड खसखशीच वाटून घेवका. लोणच्या मसाला रेडी असा. आता जो आम्ही शिजवून दवरला बटाटो तो जराशी तेलात परतून घेवका. एक 2 टेबलस्पून तेल हुनकन घेवका. तातूंत शिजेल बटाट घालका. आणि जराशी तांबडी जातपर्यंत बटाटो भाजून घेवका. बटाटो तेलात शिजोवचो कंप्लीट ऑप्शनल असा. जाय जाल्यार मात भाजून घ्या, ना जाल्यार तशीच तो डायरेक्ट मसाल्यात बी घाला जाता. बटाटे बरे तांबडे जालात. आता हे एक दुसऱ्या आयदनात काढून घेवया आणि कायलीक जितली तेल असा तातूंतच एक फण्ण घालून घेवया. फण्णाक 1 टीस्पून सासव घालका. सासव पुटपुटच्या लागेल की तातूंत वाटून दवरील मसाला घालका. हो मसालो जरासे 1 मिनिट भर भाजून घेतल्या पुरो. आणि आमका दाटसाण कितले जाय म्हण पळोवन उदक घालून घेवका. हे लोणची दाट जातेर होता तशमन थोडे जास्त उदक घालून घेवका. रुचीक जाय तितली मीठ घालून घेवका.
आणि मसाल्याक जराशी गजगज येवचे लागेल की भाजून दवरेल बटाटे घालका आणि सगळे एकपटी गजगज काण घेतले जाले बटाटे लोणचे रेडी आसा. हे लोणचे शीता बरोबर साईड डिश म्हणून घेवचे जाता आणि पोळे आणि चपाती बरोबर बी सर्व करचे जाता. नक्की हे डिश ट्राय करा. कशी लागेल म्हणून आमकां कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर करा आणि कोंकणी चॅनल कोंकणी भाषेत पळोवच्याक टीम सॅफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.